MRF टायर्स कंपनीन नोकर भरती महाराष्ट्र कुडाळात आयोजित केल्या म्हणून सोशल मिडियाचेर व्हायरल जाल्लो पोस्ट फटीचो आसा अशें पत्र आता MRF कंपनीन मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंताक बरयलें। विरोधकांच्या बोवाळा उपरांत कंपनीक अशें पत्र मुख्यमंत्र्याक बरोवचें पडलें। मजगतीं ह्या प्रकाराचेर महाराष्ट्र नवनिर्माण म्हटल्यार मनसेन जिल्लो अध्यक्ष धीरज परब हाणें खर तिडक उक्तायल्या। गोंयांत एकीकडेन बेरोजगारी वाडटा जाल्यार दुसरे वटेन गोंयच्यो कंपन्यो भायल्या राज्यांनी नोकर भरतीचें आयोजन करता। आता गोंयच्या MRF टायर्स कंपनीन शुक्राराक कुडाळ महाराष्ट्रात नोकर भरती मेळाव्याचें आयोजन केल्लें। ही पोस्ट सोशल मिडियाचेर सकाळ सावन बरीच व्हायरल जाल्ली। हाचेर गोंयच्या विरोधकांनी ट्वीट करीत सरकाराचेर फोग काडिल्लो। मुख्यमंत्र्यान हस्तक्षेप करचे अशी मागणी विरोधकांनी केल्ली। विरोधकांचे बोवाळा उपरांत MRF टायर्स कंपनीन रोखडोच यू टर्न मारलो। कुडाळात नोकर भरतीचे आयोजन केला ही बातमी फटीची आशिल्ल्याचे MRF कंपनीन मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंताक पत्र बरयलें। तशेंच शुक्रारा 12 तारखेर फर्मागुडेर नोकर भरतीचे आयोजन केल्ल्याचे सांगलें। मजगतीं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचो जिल्लोध्यक्ष धीरज परब हांणी ह्या प्रकाराचेर खर तिडक उक्तायल्या। MRF टायर्स कंपनीन स्वता आपल्याक खंय मेल करून नोकर भरतीचे आयोजन करात अशें सांगिल्लें, पूण राजकीय फुडाऱ्यांच्या दबावा खाला कंपनीक हो निर्णय घेवचो पडिल्ल्याचें ताचें म्हणणें। हॅलो, साहेब मी गोव्यातून बोलतोय। हा बोला ना साहेब, तुमची ती एक जाहिरात मी बघितली MRF बद्दल। ती त्याच्यावर MRF मधून एक लेटर आलंय, MRF कडून एक लेटर आलंय की ती जाहिरात खोटी आहे म्हणून, आमची कुडाळमध्ये काहीच जाहिरात नाही म्हणून। हो, ती खरीच खोटी आहे की तुम्हाला? नाही, एक लक्षात घ्या, काय विषय आहे माहितीये ना, आउटसोर्सिंगला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं। ओके, ती कंपनी पण आहे, तुम्हाला सांगतो त्या कंपनीचा रीतसर मला मेल आहे। ओके, की असं असं तुम्ही ऑर्गनाईज करा, हे MRF आहे, सगळं आहे। ओके, त्याच्यात MRF खोटं म्हणू शकतच नाही। आता हे ते राजकीय इश्यू झालेत म्हणून ते खोटं म्हणतात। ओके, मी स्वतः त्याचा ऑर्गनायझर आहे, मला रीतसर मेल आहे कंपनीचा, तुम्हाला पाहिजे तर त्याचे स्क्रीनशॉट पाठवतो। आणि त्यांना तुम्ही विचारा ना की हे तुमचं ह्या कंपनीशी अग्रीमेंट आहे की नाही, ते विचारा ना त्यांना। आता काय झालंय माहिती ना, ह्या इश्यू मध्ये मी एवढं ऑर्गनाईज करून आज माझे दात पडल्यासारखा विषय झालाय। म्हणजे माझी त्याच्यात काय, मी एक काय म्हटलं, मला अपॉर्च्युनिटी आली आणि त्याच्यात मी पूर्णपणे विनामूल्य आहे, ते 1 रुपया मी घेत नाही कोणाकडून। ते तिथल्या राजकीय लोकांची भूमिका ठीक आहे, बरोबर आहे, ते काय बोलतात ते बरोबर आहे की मी पण आज मनसेचं काम करतो, मी मनसेचा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आहे इथला मनसेचा। आज ते जसं आपल्या लोकांसाठी भांडतायत तसंच आम्ही आमच्या राज्यात आमच्या लोकांसाठी भांडतोय। ऑर्गनायझर सर मी आहे म्हणून। पण काय झालंय की अशा गोष्टींमुळे थोडासा त्या ह्याला हे झालं ना। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।